स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपले सगळ्यांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मुगाच्या डाळीची आमटी। ही 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे। त्यासाठी आमटीसाठी साहित्य घेतले खोबरं अर्धी वाटी, 2 कांदे मध्यम आकाराचे, 2 लवंग, 1 काळ्या मिऱ्या, चक्रीफूल, दालचिनी, दगडफूल, जिरे आणि कांदा, अद्रक लसूणची पेस्ट 10-12 पाकळ्या लसूण आणि अर्धा इंच आलं, कोथिंबीर, त्यासाठी लागणारे 1 ते 1.5 चमचे धने पावडर, हिंग चिमूटभर, 2 चमचे तिखट, 2 चमचे काळा मसाला आणि पाव चमचा हळद। चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूया। आता मी तवा ठेवलेला आहे गॅसवर, त्यात थोडं तेल टाकून घेते मसाला भाजण्यासाठी। पहिले आपण खोबरं भाजून घेऊया। आता आपलं खोबरं भाजलेलं आहे, खोबरं काढून घेऊया। आणि आता हे लवंग, काळी मिरी, मसाला आपण तेलात भाजून घेऊया। जिरं 1 पाव चमचा जिरं घेतलेलं आहे, ते पण आपण मस्त भाजून घेतलं। आता आपण कांदा पण टाकून घेणार आहोत। कांदा भाजून घेऊया आता मस्त गुलाबी रंगावर। थोडं तेल टाकून घेऊया। आता आपला कांदा लाल होतोय मस्त, अजून थोडा होऊ देऊ, मग काढून घेऊया। आपला कांदा मस्त भाजून झालेला आहे, काढून घेते। आता हे थोडं थंड होऊ देऊया मसाला, मग आपण मिक्सरच्या भांड्यात दळून घेऊया। आता आपण कुकर ठेवलं आहे गरम होण्यासाठी, आणि डाळ आपण तोपर्यंत स्वच्छ धुवून घेऊया। आता आपण मसाला दळून घेतलेला आहे बारीक। आता आपण कुकर ठेवलेलं आहे, त्यात आपण तेल टाकून घेऊया। आता आपलं तेल चांगलं गरम होऊ देऊया आपण। गरम झालं त्याच्यात मोहरी टाकूया, बघूया झालेलं आहे, होत आहे। आता आपण त्यात थोडा कढीपत्ता टाकून घेऊया, लसूणची पेस्ट टाकून घेऊया। हे चांगलं परतलं की आपला मसाला आहे ना हा टाकून घेऊया। आता हा मसाला चांगला आपण परतून घेऊया। आता आपला हा मसाला आपण काढलेला तो टाकून घेऊया। आता मस्त आपण हलवून घेऊया। 3-4 मिनिटं आपण मसाला चांगला परतवून घेऊया। आता आपण ही स्वच्छ धुतलेली डाळ यात टाकून घेणार आहोत। मिक्स करून घेऊ डाळी। आणि हे मिक्सरमध्ये आपण मसाला दळलेला ते पण पाणी टाकून घेऊया। यात आता आपल्याला डाळ शिजण्यासाठी आणि आपल्याला हवं आहे तेवढं आपण पाणी टाकू शकतो। डाळ शिजण्यासाठी साधारण 1 वाटी आपण डाळ टाकलेली, तर 2 वाट्या आपण पाणी टाकू शकतो डाळ शिजण्यासाठी। आणि इतर आपल्याला जेवढी आपल्याला आमटी बनवायची आहे तेवढं आपण पाणी टाकू शकतो। मी आता
3 ते 4 वाट्या पाणी टाकलेलं आहे, पण अजून डाळ शिजण्यासाठी आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. मी अजून पाणी थोडं टाकून घेतले. कोथिंबीर टाकून घेतली. आता आपण हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया आणि मंद आचेवर आपण ही डाळ शिजू देणार आहे. त्यात चवीनुसार मीठ, झाकण लावून घेऊ. एक शिट्टी काढून घ्या, म्हणजे झटपट होते आपली रेसिपी. मध्यम आचेवर आपण एक शिट्टी काढून घेणार आहोत. आता आपलं कुकरची शिट्टी झालेली आहे. आपण आता यातली हवा काढून घेऊया. आता आपण झाकण उघडूया कुकरचं. आपली आमटी मस्त झालेली आहे, मस्त झाली. तुम्ही भाकरी बरोबर, पोळी बरोबर, भाताबरोबर खाऊ शकता आमटी. आता आपण डिशमध्ये काढूया. आजची रेसिपी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.